हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आज आपल्याला पाहायची आहे तोरणपट्टी. तीही अगदी सोपी आणि सुंदर, अगदी सिंपल अशा पद्धतीने आपण ही तोरणपट्टी विणणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे त्यासाठी मी 15 चेन बनवलेले आहेत. सुरुवातीची ही जी आपण नॉट दिलेली आहे ती सोडून द्यायची आणि त्यानंतर आपल्याला 15 चेन बनवायचे आहेत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. विणकाम विशेष असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ते अगदी मोफत आहे. आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. याने काय होईल तर आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचेल. 15 झाली चेन, त्यानंतर 2 चेन. हा झाला आपला एक डबल क्रोशा. अशा पद्धतीने आपल्याला 15 डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. याची एक लाईन आणि त्यानंतर आपण वेगळ्या पद्धतीने विणणार आहोत. पंधरा डबल क्रोशे विणून झालेले आहेत आपले. आता आपण बाजू पलटी करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला 3 डबल क्रोशे विणायचे आहेत. सुईवरती धागा घेतला, एक डबल क्रोशा विणला, हा दुसरा डबल क्रोशा आपण विणून घ्यायचा, तिसरा विणून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला 3 चेन बनवायचे आहेत. 3 डबल क्रोशे, 3 चेन. हे 3 डबल क्रोशे आपले विणून झाले. त्यानंतर आपण 3 चेन बनवणार आहोत. 1 2 आणि हे 3 डबल क्रोशे, 3 चेन आणि 3 डबल क्रोशांचा गॅप ठेवायचा काउंट करून. त्यानंतर 3 डबल क्रोशे सोडून पुन्हा 3 डबल क्रोशे विणायचे. आपण 3 चेनचा गॅप सोडला, गॅप विणून घेतला, म्हणजेच आपण 3 चेन बनवले. तर आपण खालच्या बाजूने काय करायचं, 3 डबल क्रोशे आहेत ते सोडून द्यायचे, काउंट करायचे आणि सोडून द्यायचे. त्यानंतर सुईवरती धागा घ्यायचा आणि पुन्हा पुढचे 3 डबल क्रोशे विणून घ्यायचे. पुन्हा 3 चेन बनवायचे. पुढचे 3 डबल क्रोशे आहेत ते सोडून द्यायचे. हे पहा, इथे सोडून द्यायचे आणि शेवटचे हे राहिलेले 3 डबल क्रोशे विणून घ्यायचे. याच पद्धतीने आपल्याला जेवढी लांब हवी आहे तेवढी तोरणपट्टी विणायची आहे. आपण ही तोरण पार्ट 2 विणत आहोत. पहिल्या पार्टमध्ये आपण फुलं कशी विणायची ते पाहिलेलं आहे. आता या पार्टमध्ये आपण ही तोरणपट्टी कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि तिसऱ्या पार्टमध्ये एक सुंदर असं तोरण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
पहिल्या पार्ट जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक वरती आय बटनमध्ये किंवा एंड स्क्रीनवरती तुम्हाला दिसेलच. हे अशा पद्धतीने आपल्याला स्क्वेअर तयार करायचे आहेत मध्ये मध्ये. त्यासाठी मी हे अशा पद्धतीने विणणार आहे. एक लाईन 15 डबल क्रोशेची झाली की दुसरी लाईन आपल्याला काय करायचं आहे, 3 डबल क्रोशे, 3 चेनचा गॅप, 3 डबल क्रोशे, 3 चेनचा गॅप, पुन्हा 3 डबल क्रोशे असं विणून घ्यायचं आहे. 3 3 3 या पद्धतीने. आणि तिसरी जी लाईन आहे आता ती आपल्याला कशी विणायची आहे तर 15 डबल क्रोशे. आपल्याला हे फक्त एकदा 15 डबल क्रोशे विणले की दुसऱ्या वेळेस आपल्याला 3 डबल क्रोशे 3 चेन असं विणायचं. एकदा 15 डबल क्रोशे विणले की एकदा 3 डबल क्रोशे 3 चेन असं विणायचं. आता आपण 3 डबल क्रोशे बनवले तर आता या 3 चेनच्या गॅपवरती आपल्याला पुन्हा 3 डबल क्रोशे विणायचे आहेत. याचेच आपल्याला आणि पुन्हा याचे आपल्याला 15 डबल क्रोशे पूर्ण विणून घ्यायचे आहेत या तिसऱ्या लाईनला. चौथ्या लाईनला सेम आपण दुसरी लाईन जशी विणली होती सेम त्या पद्धतीने विणायचं. कसं तर 3 डबल क्रोशे 3 चेन, 3 डबल क्रोशे 3 चेन, 3 डबल क्रोशे 3 चेन अशा पद्धतीने आपल्याला हे विणून घ्यायचं आहे. एक सुंदर अशी खिडक्यांची आपली तोरणपट्टी तयार होणार आहे. मी फक्त तुम्हाला डेमो देणार आहे. त्यानंतर पूर्ण तोरणपट्टी आपण विणून घेऊया आणि त्यानंतर आपण तिसऱ्या पार्टमध्ये पूर्ण तोरण कसं बनवायचं ते पाहूयात. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ते मोफत आहे. व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, व्हिडिओ लाईक करत नाहीत, शेअर करत नाहीत. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत जा. हे पहा एक सुंदर असा आपला पॅटर्न तयार होणार आहे. या अशा पद्धतीने आपल्याला जेवढी लांब तोरणपट्टी हवी आहे तेवढं लांब विणून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी तोरणपट्टी आपली तयार होणार आहे. पुन्हा एकदा मी विणून दाखवते. हे 3 डबल क्रोशे 3 चेनचा गॅप याच पद्धतीने 3 डबल क्रोशे, हा 2 3 2 3, आता 3 चेन 1 2 आणि 3. प्रत्येक वेळेस काउंट करून घ्या, कारण एखादा जर डबल क्रोशा सुटला तर आपली तोरणपट्टी पुढे निमुळती होत जाते. शेवटी काय होतं, तुम्ही जर नवीन विणणारे असाल, बिगिनर्स असाल तर तुमच्याकडून काय होतं, एक शेवटचा जो डबल क्रोशा आहे तो सुटून जातो. कधी कधी आपण काउंट करत नाहीत, मोजून घेत नाहीत आणि तो सुटून जातो. आणि त्याने काय होतं तर आपली तोरणपट्टी आहे ती शेवटीपर्यंत जाता कधी निमुळती होत जाते, कमी होत जाते, ते आपल्यालाच माहीत होत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेस मोजून घ्यायचं. जर तुम्हाला हे कमी होत असतील तुमचे डबल क्रोशे तर हे पहा 3 चेन, पुन्हा शेवटचे 3 डबल क्रोशे विणून घ्यायचे. हे अशा पद्धतीने कंप्लीट करून घ्यायची. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्यासाठी थँक्स. बाय, टेक केअर.